ओले काजू घालून मालवणी चिकन आपण आज बघणार आहोत। मालवणातलं फेमस डिश आणि सीझन चालू झाले ओल्या काजूचा। ओले काजू घालून आपण चिकन बघतोय। अर्धा किलो चिकन घेतलंय मी त्याच्यासाठी। मालवणी चिकन आणि ओले काजू कोमट पाण्यात भिजत घातलेत। 1-2 तास तरी आपल्याला ते भिजत घालायचे म्हणजे त्याची स्किन व्यवस्थित निघते। वाटणांसाठी 1 कांदा, सुकं खोबरं वाटी, 2 लसूण कांदे, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सगळं गॅसवर आपण भाजून घेणार आहोत। चुलीत मालवणात चुलीतमध्ये भाजतात आणि त्याचं वाटण बनवतात। थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आपण। हे मी असं काळं वाटण बोलतात ते मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केलेला आहे। आता परत आपण तसंच वाटण बनवून चिकन बनवणार आहोत ओले काजू घालून मालवणी चिकन। आता मालवणात सगळीकडे चालू झालं म्हणजे प्रत्येक घरात तुम्हाला मिळणार। चिमटा घ्या, चिमट्याने वर खाली हलवून चांगलं भाजून घ्या, चुलीत भाजतो तसं। आणि शेवटी मग त्याच्यावर कोथिंबीर ठेवायची गॅस बंद करून। कोथिंबीरला थोडी वाफ लागली की वाटणामध्ये त्याची चव चांगली येते। भाजून झाले। मसाले घेतो आपण। मालवणी मसाला 1 चमचा, लाल तिखट आणि हळद आणि गरम मसाला थोडासा, घरगुती गरम मसाला। मी ह्याच्यात अख्खे मसाले काहीच वापरत नाही आहे। आता हे वरचं जे आपण भाजलेलं आहे ना ते क्लीन करून घ्यायचं आणि सगळं मिक्सरला वाटून घेणार आहोत। काळं काळं झालेलं आहे ना ते सगळं काढून टाकायचं ना, आता मग तो काळपट रंग येणार वाटणाला। फोडणीसाठी कांदा उभा चिरून घेतलाय, थोडी कोथिंबीर बारीक गार्निशिंग आणि फोडणीत थोडी टाकणार आहे मी, म्हणजे चिकनलाच सगळं लावणार आहे वाटण वगैरे। तर वाटण आपलं वाटून झालं, मिक्सरला मऊ वाटून घ्यायचं आहे आणि सगळं आता चिकनमध्ये मिक्स करायचं आहे। सगळं एकत्र मिक्स करून मी फोडणी देणार आहे आणि हवं तेवढं कोमट पाणी घालायचं शिजवताना आणि शिजवून घ्यायचं चिकन। मसाले सगळं त्याच्यात एकत्र मिक्स करणार आणि मॅरिनेट करून ठेवणार आहे सगळं 1 अर्धा तास तरी, आणि नंतर फोडणी देणार आहे कांद्याची। कोथिंबीर आणि 2 चमचे तेल घातलंय आणि आता हे मिक्स एकजीव करून घेणार आहे मी। 1 लिंबाचा रस, लिंबाच्या रसाने ना चव येते चिकनला आणि चिकन शिजतं मॉइस्ट। दही किंवा लिंबाचा रस, खरं तर बॉयलर चिकनला गरज नसते पण त्याची एक टेम्पटिंग चव येते। आणि हे सगळं मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्यायचं सगळं आणि 1 अर्धा तास ठेवून मग नंतर आपण त्याला फोडणी देणार आहोत। ओले काजू रेडी केलेत मी स्किन काढून। ओले काजू आवडीनुसार घ्या, कमी जास्त किती पाहिजे तसे। ऑइल 1
2 ते 3 चमचे. चिकनला छान आपण ऑइलमध्ये परतून घेणार आहे, मीडियम टू हाय गॅसवरती. कांदा उभा चिरलेला. आता हा कांदा आहे ना काळपट रंगावरती तळून घ्यायचा आहे, कॅरमलाइज होईपर्यंत. आणि तो दाताखाली आल्यावर ना एकदम मस्त त्याची एक टेस्ट येते. छान परतून घ्या. एक 5 मिनटं चांगलं मोठ्या गॅसवर परतून मग नंतर मिक्सर धुवून कोमट पाणी घ्यायचं आहे मिक्सरला. आणि जेवढं तुम्हाला पातळ हवं तेवढं पाणी ॲड करा आणि छान त्याला एक 15 मिनटं तरी बारीक गॅसवर झाकण ठेवून शिजवून घ्या. आणि नंतर आपण काजू घालणार आहोत शिजल्यानंतर. मीठ आपण वाटणातच घातलं होतं मी चवीपुरतं. लागलं असं नंतर टेस्ट करून बघा. ॲडिशनल तर वरनं तुम्ही मीठ घालू शकता. एक उकडलेलं अंड शिल्लक होतं माझ्याकडे, ते मी रश्श्यात सोडून देते. वाफेवर आपण छान शिजवून घेतलंय. आता त्याच्यात आपण ओले काजू ॲड करणार आहोत. आणि ओले काजू टाकल्यानंतर एक 5 मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे छान. म्हणजे ओले काजू त्याच्यात छान असे शिजून मिक्स झाले पाहिजेत. काजू लवकर शिजतात, त्यामुळे खूप उकळवत बसायचं नाही, ना तर मग ते ओव्हर कुक होऊन मेल्ट होऊन जातील चिकनमध्ये. आणि आता 5 मिनटं अजून शिजवणार आहे. आणि नंतर गार्निशिंगवरून कोथिंबीर आणि आपलं ओले काजू घालून मालवणी चिकन रेडी आहे खाण्यासाठी, भाकरी, चपाती किंवा राईस बरोबर.